जसं व्हायरल इन्फेक्शनमध्ये अँटीबायोटिकची तर गरज पडत नाही. व्हायरल इन्फेक्शनमध्ये फक्त सिम्प्टोमॅटिक जर सर्दी असेल तर लिओसिट्रिजिन मॉन्टेल्युकास्ट किंवा ताप असेल तर पॅरासिटामॉलची गरज पडते आणि वाफेची गरज पडते, आणि सोर थ्रोट असेल तर बिटाडीन गार्गल्स किंवा कोमट पाण्याच्या गुळण्याही तुम्ही करू शकतात. ठीक आहे. पण जर ज्या लोकांना अन्य काही आजारी असतील, डायबिटीज, हायपरटेन्शन, इस्केमिक हार्ट डिझीज, स्ट्रोक, अशा काही अन्य आजार असतील आणि त्यांना जर त्रास होत असेल आणि जर त्यांच्या रक्ताच्या रिपोर्ट्समध्ये TLC काउंट वाढलेला आहे आणि एक्सरेमध्ये निमोनियाटिक पॅच असेल तर त्या लोकांना त्वरित ॲडमिट व्हायला पाहिजे. ॲडमिट होऊन त्यांना अँटीबायोटिक आणि बाकीच्या गोष्टी गरजेनुसार त्यांना दिले गेले पाहिजे. थँक्यू.